هاف جوت فيمي لا بابون لا بابون نو كما غورا غورا بوما كان لو تبغى قاعد اجيب لي بقى جون بوس لي بقى تكون بلاي بوينت جيب لي هات راك يا ابو زاليا تكون ما تري تبغى ما تري هاي جينا ضال تنسى بس لايق ما اخذت ايدي ولكن يقولون بابون كسا بلاي لدي وسطو ويتو لغا ناي لغا لغا وسطنا وسطو دي كتاكا كايبو دي منت بلا دي مانسار لدي غول باتا كرتي لكا هيزا كاي ناي ها بطو لغا غولة تي كونات سا فرن لبا غولة تيلا ما قبس نغو غو ورق تبا غولة ورق ورق تو دي كاي جيان جي لغا جا لغا جا غانا كاي تيو دي انا تتاينا أنا جوا زالة بقعدت دوقت قوي ختية. بابا قدر يا ورث ماي بوي قدر يا ورث ماي. ده من كا نادت قط تلة. اللي موتة موتة قوي هاد منو متودون ختية ما جرب غيره تجوا ويتها. مولاي اه سامو نت لايس اه مجابل رادم مديرو نت نتولي سامو غربة تولي بدر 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 لايس تكتب لبزولا
दुकान तिकडे एक एक डिराय झोपले बघा. आणि ते वहीन आहे ते मोठे वहीन आमची. आता एक डोळा म्हणते ते उभडी झाला तिकडे जायचं या म्हणजे गावाला. तर म्हणलं वेद्य म्हणली सकाळ सकाळी आता पण बायको तर म्हणली मी आलं जावा म्हणले. मग मी येऊ सर म्हणलं थांबा तिथं बरं म्हणलं चालते थांबते मग इथं येऊस तू वरतो. चला मग भेटू वेडू विडेमध्ये फोडल्या गायपा सामने काळजी येतो परत सामने आणला. बाय बाय. कुणी येतात जाऊ एवढं एवढं काही कर केलं बघा. कुणी आणलं पोत टेक आपलं जेवायचं ज्वारी लागत खायला. नवरीला नको आता. मग काय आपण काय खाल्लं खाल्लं नाही खाल्लं बसायचं पण आता लोकांचं लेकरू आल्यावर त्याला नको घ्यायला. मग काय राहायच की नाही तर वर्डायचे तुझ्या नावाने. नाही वर्ड ते काय वर्डल खाय नसले. नाही वर्डायच बाबा नाही वर्डायची ते. लाड पण ना बघा माझा मोबाईल झाला बघा स्विच झालाय मोबाईल माझा स्विच अप. सकाळ लक्षात नाही मोबाईल लावायचा चार्जिंग लावायचं. सांगायचे आहे बापाला. ना सांगत काय ती नवरा घरात काय आणा आई बापाला. ना काय सांगत तस ते तुला काय विश्वास बघा मुला मुलींनो मी गोळी खाल्ली पडली आता बघा मी आणि माणसाला लगेच झोपले आहे. गोळी खाल्ल्यावर चकारल्यावर होतात.